केक हा लहान मुलांच्या अगदी आवडता विषय आहे आणि त्यात तर कपकेक असतील तर विचारूच नका. मुलांना केक आवडतो म्हणून आपण नेहमी बाजारातून विकत आणतो. पण बाजारातून विकत आणलेला केक हा मैद्यापासून बनलेला असतो आणि तो फार कॉस्टली पडतो. आणल्या ते केक लगेच घरी संपून जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रव्यापासून हे सुंदर असे कपकेक कसे घरच्या घरी बनवायचे ते सांगितलेलं आहे. रेसिपी मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे, कारण एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते आणि त्या मेहनतीचं चीज जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता आणि व्हिडिओला लाईक करता त्याचवेळी होतं. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे हे कपकेक तयार झालेले आहेत. अगदी बाहेरून विकत आणतो तसे. जेव्हा मी हे घरात बनवले तेव्हा मुलांना पटलंच नाही की मी हे घरात बनवलेले आहेत. इतके सुंदर असे हे केक तयार होतात. त्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे मुलांसाठी हे खूप पौष्टिक असं हे केक आहे. तुम्ही बघू शकता किती केक सुंदर झालेला आहे. एकदम मस्त, एकदम मऊ मऊ लुसलुशीत आणि एकदम परफेक्ट असा हा केक तयार झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतोय. एकदम सुंदर असे हे केक तयार होतात आणि आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये हे केक आपण बनवू शकतो. तर एकदम सॉफ्ट असा हा केक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इतके सुंदर असे हे केक झालेले आहेत. आता आपण याची रेसिपी आहे ती बघूया. तर याच्यासाठी बघा, मी हे 1/4 कप आहे ते तेल घेतलेलं आहे. हे आपलं नॉर्मल कुकिंग तेल आहे, पण कुठलंही वासाचं तेल घ्यायचं नाही आहे. तर हे नॉर्मल कुकिंग तेल आहे 1/4 कप. आणि तेवढंच मी दही घेतलेलं आहे, म्हणजे 1/4 कप मी इथं दही घेतलेलं आहे. आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 कप हे दूध घेतलेलं आहे. हे बघा, प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे याच प्रमाणात तुम्ही पण घ्या. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये 3/4 म्हणजे 1 कपपेक्षा थोडीशी कमी मी इथं पिठी साखर घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त अगदी एकत्र करून घ्यायचं, म्हणजे जी पिठी साखर आहे ती या मिश्रणामध्ये छान मिक्स होईल. आणि हे एकत्र करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये मी 1 कप हा रवा घातलेला आहे. हा तर रवा जो आहे तो हा फाईन रवा किंवा चिरोटी रवा किंवा 0 नंबरचा रवा हा आहे, तो इथं वापरायचा. अगदी नसेल तर तुमचा जो रेग्युलर शिरा करण्याचा रवा आहे तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून इथं वापरू शकता. तर तो रवा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि रवा मी याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आता या ज्या बॅटरसोबत हा जो रवा आहे तो छान अगदी मिक्स करून घ्यायचा. हे बघा, मस्त एकदम आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला हे बॅटर आता थोडंसं पातळ दिसत असेल, पण जेव्हा हे रवा ह्या बॅटरमध्ये छान मुरेल तेव्हा हे बॅटर जे आपलं आहे ते मस्त असं दाटसर तयार होईल. तर याच्यावर झाकण ठेवून एक 15 मिनटासाठी मी तसंच रेस्ट करायला ठेवलं. 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता बॅटर आपलं जाड झालेलं आहे. रवा छान अगदी त्या बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे. हे बघा, आणि परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर इथं भेटलेलं आहे. हे बघा, एकदम परफेक्ट असं बॅटर हे झालेलं आहे. हे बघा, मस्त. आणि आता याच्यामध्ये आपण हे 1 चमचा मी इथं बेकिंग पावडर घातलेली आहे. हे बघा, मेजरिंग चमच्याने दाखवते. अगदी मेजरिंग चमचा नसेल तर आपला रेग्युलर पोहे खाण्याचा चमचा तुम्ही इथं वापरू शकता. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये बेकिंग सोडा घातलेला आहे. तेवढंच व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. हे बघा, व्हॅनिला एसेन्सने केकचा एक मस्त असा वास येतो केकला आणि केक चवीला पण खूप छान लागतो. आता हे छान आहे ते मस्त या बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मात्र छान अगदी फेटून घ्यायचं, कारण हे बेकिंग सोडा बेकिंग पावडर हे बॅटरमध्ये छान मिक्स झालं पाहिजे. आणि ह्याच्यामुळेच आपलं केकचं बॅटर आहे ते मस्त एकदम असं हलकं असं तयार होईल आणि केक पण छान फुलेल याच्यामुळे. तर हे खूप छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, जास्त फेटून घ्यायचं हे. तर आता हे मी ह्याच्यासाठी मी बेक करण्यासाठी मी हे ट्रे घेतलेला आहे. बघा, 180 रुपीजला मला हा कपकेकचा ट्रे मिळालेला आहे. तुमच्याकडे अगदीच नसेल तर तुम्ही इथं वाट्या वापरू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये मी हे कपकेकसाठी जे वापरलेले जाणारे कागद आहेत तर ते इथे घातलेले आहेत, किंवा द्रोण. आता हे केक शॉपमध्ये अगदी इझिली अवेलेबल आहेत किंवा एखाद्या मॉलमध्ये पण तुम्हाला अगदी इझिली मिळतील. तर सगळे द्रोण आहेत ते मी ह्या ट्रेवरती ठेवून घेतलेले आहे. बॅटर पुन्हा एकदा मिक्स केलेला आहे आणि ह्या द्रोणांमध्ये मी हे बॅटर आहे ते त्याला आहे. हे बघा, पूर्ण भरून बॅटर घालायचं नाही आहे, आपल्याला थोडी वरती जागा ठेवायची आहे, कारण केक फुलल्यानंतर पण तो वरती येणार आहे. तर त्याचं मेजरमेंट लक्षात ठेवून आपल्याला थोडी जागा ठेवूनच हे बॅटर त्या कपकेकच्या द्रोणांमध्ये घालायचं आहे. तर तसं सगळे द्रोण मी या बॅटरने भरून घेतलेले आहेत. हे बघा, थोडं थोडं करून ते बॅटर घालायचं आणि वरती थोडी जागा ठेवायची. खूप छान असे केक लागतात, मुलं अगदी आवडीने खातात आणि तुम्ही एकदा जर बनवलं तर तुम्हाला पुन्हा बनवायला लावतील याची मला खात्री आहे.
इतके सुंदर असे हे केक अगदी कमी वेळेत आणि झटपट अगदी तयार होतात. तर हे बघा, तर त्याप्रमाणे मी सगळे असे हे द्रोण आहेत ते भरून घेतलेले आहेत. हे बघा, आता मी हे ओव्हनमध्ये बेक करून घेणार आहे. ओव्हन मी प्रीहीट केलेला आहे आणि 180 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला 20 मिनिटासाठी कन्व्हेन्शन मोडवर मी हे केक आहेत ते बेक करून घेणार आहे. आता तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही गॅसवर पण करू शकता, जसं आपण रेग्युलर केक बेक करतो तसा. पहिला ज्या भांड्यामध्ये करणार ते भांडं चांगलं तापून घ्या, त्याच्यामध्ये हे केकचा ट्रे आहे तो ठेवा. 1-2 मिनटासाठी गॅसची फ्लेम फुल ठेवा आणि नंतर मग स्लो गॅस फ्लेमवर 1 तासासाठी तुम्ही बेक करून घेऊ शकता. पण ओव्हनमध्ये हा पटकन केक होतो म्हणून मी ओव्हनमध्ये केलेला आहे आणि ह्याचं टेम्परेचर सेट करून टाईम सेट करून मी हा केक बेक करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, 5 मिनटानंतर मी ओव्हन ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता, 5 मिनटानंतर मी ओव्हन ओपन केला आणि नंतर मग ह्याच्यावर केकवर मी डेकोरेशनसाठी टूटी फ्रुटी आहेत त्या लावलेल्या आहेत. ह्या टूटी फ्रुटी समजा मी अगोदरच लावल्या असत्या तर त्या बॅटरसोबत खाली गेल्या असत्या. जसं जसा केक फुलतो तसं त्याच्या टूटी फ्रुटी खाली जातात, म्हणून मी 5 मिनटानंतर मी ह्याच्यावर ठेवलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तरच लावा, नाही लावल्या तरी चालतील. तर याच्यावर हे सगळ्या टूटी फ्रुटी आहेत त्या मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा ओव्हन बंद करून मी ह्या ओव्हन पुन्हा चालू केलेला आहे. हे बघा, मस्त एकदम आपले असे केक हे तयार होतात. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तर हे बघा, 20 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे केक तयार झालेले आहेत, मस्त एकदम. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे हे केक बेक पण झालेले आहेत आणि तयार पण झालेले आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर असे हे केक तयार होतात. बघा, मी तुम्हाला एक काढून दाखवते. एकदम सहज पण निघाला केक. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतात पण आहेत. एकदम गरम गरम असताना मात्र हे त्याच्या कागदातनं काढताना थोडे हे होऊ शकतात, त्यामुळे थोडं थंड करून घ्यायचा केक आणि नंतरच तो खायला घेऊ शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे तो कागदामधून एकदम आरामात निघतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा केक दिसतोय हा. तर नक्की मुलांसाठी ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना नक्की ही रेसिपी आवडेल. हे बघा, आणि अगदी विकत आणतो त्याच्यापेक्षाही निम्मे खर्चामध्ये एकदम सुंदर असे हे केक घरगुती पद्धतीमध्ये तयार होतात. खूप हायजेनिक पण असतात. खूप सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती सुंदर दिसतोय. एक बघा, थोडासा गार करून घेतल्यानंतर मी तुम्हाला हा कागद काढून दाखवते. एकदम इझिली कागद निघालेला आहे आणि केक पण त्या कागदातनं अगदी सहज निघालेला आहे. तर बघू शकता किती सुंदर असे हे केक आता तयार झालेले आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.